आजची रेसिपी आहे फ्लॉवरची भाजी। त्यासाठी लहान आकाराचा फ्लॉवर बारीक चिरून घेतलेला आहे। एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचे आहे आणि हाय फ्लेमवर तेल गरम झालं की त्यात 1 छोटा चमचा मोहरी घालायची आहे। मोहरी तडतडली की त्यात 1 छोटा चमचा जिरं घालायचं आहे। आता यात 1.5 चमचा हिंग घालायचा आहे। आता बारीक चिरलेला फ्लॉवर पाण्याने एकदा स्वच्छ धुवून यात घालायचा आहे। एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। 2 हिरव्या मिरच्या मधून उभ्या चिरून यात घालायच्या आहेत। अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे। पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता गॅसचा फ्लेम मीडियम करून झाकण ठेवून भाजी 3 मिनिटं शिजू द्यायची आहे। 3 मिनिटांनंतर झाकण उघडून यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। तसेच आवडत असल्यास चिमूटभर साखर घालायची आहे। 1 मोठा चमचा ओल्या नारळाचं खोबरं आणि पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे। पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्या। व्यवस्थित परतून घेतल्यावर पुन्हा यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं भाजी शिजू द्या। फ्लॉवर बारीक चिरल्यामुळे 2 ते 3 मिनिटांनी वाफेवर भाजी शिजून खाण्यासाठी तयार।